नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे MNikhilsKitchen मराठी. आणि आज आपण पाहणार आहोत चिंबोरीचा रस्सा. चिंबोऱ्यांचा रस्सा बनवण्यासाठी मी खाडीच्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. त्यांची टेस्ट ही खूपच चविष्ट असते आणि मी ह्या पूर्ण साफ करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम तेल घेतलेलं आहे. तेल गरम होताच आपण त्यात स्टारफूल टाकलेलं आहे, तमालपत्र टाकलेले आहेत, 2 लवंग टाकलेले आहेत. कांदा ॲड करून आपण तेलात परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घेतो आपण आता. लाल तिखट मसाला घेतोय मी. इथे 3 चमचे मसाला घेतलेला आहे. थोडं मी झणझणीत खायची सवय असल्यामुळे थोडं जास्तच घेत आहे. त्यानंतर हळद पावडर घेतलं 1 चमचा, थोडंसं हिंग घेतलं आहे. मसाला पूर्ण परतून घेत आहोत आपण. तुम्ही पाहू शकता की किती मस्त कलर आलेला आहे मसाल्याला. मसाला शिजतच आहे तर आपण हे चिंबोरीचे नांगे आहेत, जे त्याचे पाय आहेत, त्याचं आपण मिश्रण करून घेऊया. आणि हे मिश्रण गाळणीच्या सहाय्याने गाळून पाणी साईडला काढून ठेवूया. मसाला शिजलाच आहे, तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे कलर आलेला आणि शिजलेला दिसत आहे आपल्याला. आता ह्या मिश्रणामध्ये आपण चिंबोऱ्या ॲड करून घेऊया. चांगल्या परतून घेत आहोत आपण त्या मिश्रणामध्ये. हे गरम मिश्रणामध्ये चिंबोऱ्या टाकल्यानंतर त्या लाल होत आहेत, तुम्ही पाहू शकताय. 1-2 मिनटं स्टीम घेऊन तुम्ही पाहू शकता कसं पाणी सुटलेलं आहे त्यांना. आता ह्याच्यामध्ये जे नांग्यांचा जो रस काढलेला आहे तो आपण टाकत आहोत. त्यामुळे खूप चांगली चविष्ट अशी चव येते ह्या चिंबोरीच्या रस्स्याला. हे खूप अप्रतिम बनणार आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा ही रेसिपी. थोडा गरम मसाला पण ॲड करत आहोत. खूपच मस्त चव येते गरम मसाल्याची. आता आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते आपण ह्याच्यात लावत आहोत. ह्याच्यात ओला नारळ घेतलेला आहे, त्याची खूप चांगली चव येते. पाणी ॲड करून मिश्रण 20 मिनिटं आपण शिजवणार आहोत. वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती चांगला उकळ आलेला आहे आणि कलरही पाहू शकता रस्स्याला किती मस्त आला. आणि सुगंध खमंग असा एवढा सुटलेला आहे ना की तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही, असं अप्रतिम हे रस्सा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नक्की ही रेसिपी घरी तुम्ही करून पहा. खूपच चांगली आणि अप्रतिम होणार आहे. ही पूर्ण रेसिपी मी व्हिडिओच्या शेवटला ठेवलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. कृती आणि साहित्य सगळं मी त्याच्यात लिहिलेलं आहे.
आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करून शेअरसुद्धा करा, जेणेकरून खूप सारे लोक हा व्हिडिओ पाहू शकतील. पुढची रेसिपी जर तुमच्या आवडीची बनवायची असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा की कोणती रेसिपी आहे ती, मी नक्की बनवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम राहू दे, जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत राहीन. अजून